आता चष्मा शोधा. आता खरोखरचा चष्मा हरवलाय. कोयत्याने एवढे झाले नसते. काय झाले असते. कुठे चाललो मी आपण? ते अडुळसाचं पान आणायला. अडुलसा औषध आहे ना ते खोकल्या सर्दीसाठी. हा आता सुगंध आला इकडे पूर्ण. जास्त खूपच आलंय. आता तुम्ही या झाडाच्या बाजूला झाड कोणतं आहे? रामफळ. खोकल्याचं औषध कमी कडू आहे? हा जसं आपण आडूळच्याचं जसं पाणी काढून पितो ना त्याच लेवलचा हा औषध आहे. सकाळी उठून ज्याला मूत खराब होतोय ना त्याला सकाळी उठून एक पान खायचा रोज. आजचं आपलं राईस प्लेट मध्ये आलू वडी आणि आपली जिताडा फ्राय. अहो माझी चष्मा कुठे आहे? चष्मा बोले आम्ही डोळ्याकडे कशाला बसतो आम्ही लागलीच ती पण शोधायला ही पण शोधा लागली. आणि मग नंतर लक्ष केलं आणि डोळे चष्मा डोळ्याला आहे बघ बोलू माहिती. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. जिताडाचे खवलं काढायची ना पहिले. खवलं काढायचं पहिले सावलं काढायचं नंतर पंख काढायचे. नाही म्हणजे ह्याला इथं काते ना ते थोडंसं कट करायचं ह्याच्यानं टाकायचे. त्याला असं कटन लागतं. हा फेमस मच्छी जिताडा, तुला नाव माहिती असेल ना. आणि आमच्याकडचा जिताडा बोलला जास्त टेस्टी. अलिबागचा आणि आपल्याकडे काते त्या कातीने असं पाठ असं नेमकं आपण असं तुकडं करू शकतो. पातळच करा म्हणजे ते त्याला मसाला चांगला लागतो. मग कोयत्याने एवढे झाले नसते. काय झाले असते. त्याच्यापेक्षा पातळ करू शकतो आपण. म्हणजे तो खायला भेटत नाही इकडे. भेटतो तो सीझन आहे तो वेगळा. मसाला आणि मीठ टाक. मसाला आणि मीठ आता लावून आपल्याला ठेवायचं ते. पण हळद पण का अशी किती मिनिटं? 15-20 मिनिटं ठेवायची का? आता आम्ही 15-20 मिनिटं घेऊ पण आता आम्हाला लगेच मीठ मसाला लावून ताबडतोब तिखट टाकून द्यायचं. करू शकतो आपण तसं. काय प्रॉब्लेम. जिताड्याचा रसा बनवला होता ना हो, काल. आता हे फ्राय कारण याची मागणी आहे. तर अलिबाग पासून जिताडा फेमस आहे. फेमस एक नंबर. जिताडा फेमस. अलिबाग मध्ये तळ्यामध्ये बाळगतात ते जिताडे पेक्षा खाडीत मिळतात ते टेस्टी. हा अर्धा किलोचा जिताडा म्हणून त्याला 10 बोट्या पडल्या आणि त्याच्यापेक्षा मोठा जर 1 किलो जिताडा असला ना त्याला 15-16 बोट्या पडल्या असतात. हा 5 किलो 6 किलो पर्यंत मोठा होतो. हा काय झाडा होता असतो थोडा मोठा झाड एवढा म्हणजे तेवढा हल्ला खाद्यावर तर पण जिवंत हातात धरवत हात फाडून जाईल त्याला काटे त्याला नंतर करत आपण फ्राय. एवढा पण फाडून जाईल. आता आपण जेवायला नाही सध्या एवढ्याला आपण हाताने पकडायला गेला ना हाडी पकडणारा असंच ठेवते फ्रीज मध्ये. हा ठेवा फ्रीज मध्ये. मस्त इथे आपलं तेल टाकला. ते खसाय. आता आपल्या जिताडा फ्राय साठी आपल्याला लसूण लागेल का? फक्त तेलामध्ये मध्ये जसं आपण बोकडाचं ते फ्राय केलं होतं तसं तसं ना. ते मध्ये सोडणार आणि त्या बाजूला जिताडे सोडणार. आता जिताडा फ्राय करते ना उद्या तेव्हा घेऊन जा पाठी. काय जिताडा फ्राय. नाही फ्राय केलेला घेऊन नाही जाणार. आता चष्मा शोधा. आता खरोखरचा चष्मा हरवलाय. चष्मा धुवायला नेला तुमचा त्यांनी. काढला ना दिसत नाही ना. गवतच नाही मला. गवत नाही. तुम्ही लावा चष्मा. नाही तसं नाही तसा गमतो तिला. ते चष्म्याची स्टोरी सांगा मला जरा. ह्यांची काय झाली ती बोनंग. हा मम्मी हसत नाही ना म्हणून होय. चष्मा लावा तिला. बोनंगावाची लय फेमस स्टोरी झाली ती. लय फेमस आहे एकदम. काय होती स्टोरी ती? म्हणजे ती कोणी जेवढं ती सगळं हो चष्मा लावा नी तिला.
तिला सांगा चष्मा लावतो आपल्याला लावतो. त्याच्या जिताड्यामध्ये आहे ना तो मसाला टाकलाय बघ. जिताड्यात मसाला जिताड्यामध्ये मसाला टाकलाय. मसाला अच्छा तो आपला वाटप. वाटप टाकला आणि इकडे लसूण टाकले तेलामध्ये. हा, जे वाटप होतं ना कांदा खोबरं लसूण आलं ते आपली वाटप रेसिपी टाकलंय. पेक्षा इम्पॉर्टंट इकडे आपला स्टोरी आहे ती हा, काय story आहे. पोपटीला वाटण बनवलेला. पोपटीचा वाटण ना आपला. हा ते वाटप. नाही चष्मा इम्पॉर्टंट आहे इकडे जास्त. आता चष्म्याची स्टोरी चष्म्याची स्टोरी सांगा भाऊ. सगळे कुठे गेला? दुर्वेश ए दुर्वेश इकडे पाठी उभा राहा ये पुढे नको पाठी उभा उभं राहा, ये स्टोरी स्टोरी चष्म्याची ये राहा. हर्षद ये स्टोरी ऐक. ये तो चालू केल्या मग तिकडे. इकडे आपलं लसूण तेल टाकलं मग लसूण टाकलं त्या बाजूला तिकडे वाटण टाकून मग आता ते जिताडा टाकला. आता सुगंध आला इकडे पूर्ण. हा, जास्त मग खूपच आलं एकदम. चला आपली स्टोरी सांगा. आला तुमचा दुर्वेश पण बाजूलाच आहे म्हणा. नाही, इकडे जाऊ. जा जा जा. तू इकडे ये. मजा नाही येणार, ये. कुठं ये इकडे? उभा राहा. हर्षल उभा राहा फक्त तिकडे. तू ये. आता मग त्याच्या बाजूला जा. जा तुम्ही पण जावा. ये मी मत खातो. हा मग जावा काय नाही मग जावा. असू दे, मस्त. असू दे, ये. आम्ही मुरुडला जाता वेळेस आम्ही जाताना आपल्याला नांदगाव मध्ये एक गणपतीचं मंदिर आहे आणि आता ना मुरुड त्यांच्या बहिणीला जाताना आलो आणि आपण विचार केला पुन्हा देवलामध्ये नमस्कार करायला. आम्ही देवलामध्ये आम्ही देवलामध्ये गेलो समोर हा, समोर जा. देवलामध्ये गेलो आम्ही. बरेच गेला आम्ही गेलो हे पाया पडलो आम्ही हा, आणि पाया पडल्याच्या नंतर कॉन्स्टेबल होते घातला लिहायला. हा. तिथे असताना आम्ही तिथनं बाहेर पडलो आणि हे जे चष्मा होती डोळ्याला चष्मा लावलेला लावलेलाच होता डोळ्याला. हा. आणि आम्ही तिकडे पाया पडलो सगळं ही करते अहो माझी चष्मा कुठं आहे? हा. चष्मा बोले आम्ही डोळ्याकडे कशाला बघतो आम्ही लागले शोधायला. ती पण शोधायला. हा ही पण शोधायला लागली. हा आणि मग नंतर लक्ष केलं अरे डोळे चष्मा चष्मा डोळ्याला आहे बघ बोलू माहिती पण चष्मा शोधताय. पुढे चष्मा. डोळ्याच्या समोर चष्मा लावलेलाच आहे पण यांना पण चष्मा नाही दिसला. नाही पण आता तुम्ही त्यांनी सांगितलं हा विषय केला नाही की चष्मा पडले म्हणजे शोधायला लागले. तिच्याकडे नाही बघितलं. सांगितलं आपण शोधणार डोळ्याकडे कशाला बघता डोळ्याला आणि आणि ही पण शोधायला लागले तिकडे हे बघा इकडे येते बघा ती पण चष्मा लावली. आणि ती तिथे कॉन्स्टेबल होती ना, ती पण लागली शोधायला अहो तुमच्या डोळ्याला चष्मा आहे बघा शोधता इकडे म्हणजे तर आम्हाला काय करणार आम्ही तेव्हा माथा टेकून करतो. हा. तिचा असा भाग झाला की आता मी माझा त्याला चष्मा खाली पडला. त्यावेळेस एक ना जिताड्यामध्ये तो जिताडा पण दिसत नाही एवढे मस्त फ्राय झाले. ते रेड कलर पण त्याच्यावरती कोटिंग एकदम मस्त कोटिंग वाटतंय ना. एकदम मस्त होतं. जिताडा फ्राय रेसिपी. गावडे फॅमिलीची बोनंग गावातली अलिबागली स्पेशल जिताडा मच्छी जिताडा फ्राय मच्छी चष्म्याच्या स्टोरी सकट. चष्म्याच्या स्टोरी सकट. चला आता आम्ही जातो बाहेर. चला, आता बाहेर बघूया. ये ते पानं ओळखायला येत नाही. कुठे चाललो मी आपण? ते अडुळशाचं पान आणायला. अडुलसा अडुळसा औषध आहे ना ते खोकल्या सर्दीसाठी हा अडुलशाची औषधची बॉटल पण येते ना. अडुळसा औषध पण येतो. ते आम्ही आता आम्ही इकडे पुढे आहे. ते आपल्या घरी असतो ना अडुळसा हो आणलेलीच असते बाटली छोट्या मुलांसाठी मग ते बाहेर पाळलं असतं त्याचं आपण आता औषध बनवणार आणि पियायला ना. हा. हा, मग ती जी बघ, हे पण ती तेच आहे बघ, जराशी इकडे. दाखवा कुठे अडुलसा. बघ हे पूर्ण अडुळसाच आहे. हा, ते बघ, हा वाला ते बघ, तोडलेलं आहे ते. तो तोडलाय काय हा. ते आपण आता नेवाचा धुवाचा अडुळसा मेडिकल मध्ये अडुळसाची बाटली पण भेटते छोटी त्याच्या हिरवा झाड असतं चित्र. त्याच्यात असतं काय लिहिते हा आपला ओरिजिनल अडुळसा. अडुलसा आणि इकडे आपलं हे तेजपत्त्याचं पण झाड आहे ना. ते पत्त्याचा तिथे आहे ना कुठेतरी. ते आपल्या समोरच आहे वाटतं. ते पण बघूया आपण जाता जाता. बायका गेल्या बायका गेल्या. अडुलसा नाही खाणार रे. काय करू आहे ना बरोबर बोकड वास घेत नाही का नाही नको बोलू. कधी काम करते नाही कोण दिले हो ठीक आहे हा तेजपत्ता ना है ना. हा. आपला अडुलसा धुतला. आता इकडे आपला अडुलसाचा पालाचा रस बनतोय.
हे कशासाठी उपयोगी आहे? हे सगळा ताप खोकला सर्दी आयुर्वेदिक औषध आपल्या गावाची गरम करायचं हे बस. आणि कडू कडू झाला काय कडू किती लागेल इकडे इतर नाही आलं पाहिजे. तेच पद्धत पाणी करते ना. काय आलं तुमच्या कोंबडीला? कोंबडी अंड्याला बसलंय ती गाणी बोलतायत ती नाही त्याला पण यातला ऑर्डर पाला पाहिजे होते तेव्हा एवढा पिराने काय वडाचीच बंद होईल. ती गाणी बोलतायत बघ म्युझिक घे पाहिजे तुला. येते बॅकग्राऊंड मध्ये म्युझिक. हल्लीची गाणी बोलते ती आता. पाला घेतला, पाणी घेतला. हा तुला चालेल. 2 ग्लास वास थोडा थोडा बस मग 2 ते प्यायचा. 4 होईल. हं. थोडा थोडा प्यायचा. तुळशीच्या पाळ्याचा काढा सर्दी खोकला ताप ऍसिडिटी पण हा सगळ्या गोष्टी हे काय टाकलं? गोवा अजवाईन. थोडा आता हलत टाक. आता हे तू मला पाणी दे पुजारी टोपात ना कढीपत्त्याचं पानं द्या थोडासा धुवायला. सुकवा, आपल्या घरी होतील ना वापरायला. ही नाही, आता जरा ठेवते दाबून उन्हात. तिथं कवड्यावर ठेवा तिथं टेरेसवर आपले ऊन लागेल नाही ते काटला की लगेच मग लगेच फाट्यावर ठेवायचं संध्याकाळी जायपर्यंत तुम्हाला उद्या लाल होईल. कटकटते. हे उकळ आली पाहिजे ना पूर्ण. उकळ तुमच्या दालचिनीचं हे दाखव. दालचिनी दालचिनी तेजपत्त्याचं झाड आहे नाही, पण आपल्याला आणि किती जरा माणसांना माहित नाही की ते दालचिनी त्या तेजपत्त्याच्या पासूनच मिळते ते. तेजपत्त्याच्या झाडापासून बनते. झाडेपासून दालचिनी बनते. त्याच्या साडीपासून. दाजीचं झाड तोडलेला अच्छा अच्छा ही डायरेक्ट तुम्हाला- आपण असं डायरेक्ट खाऊ शकतो. गोड लागते ती. गोड आहे ती साल थोडी तिकट लागतं. आपण जे तेजपत्त्याची पानं आणली त्यात दालचिनी भेटतं का? त्याचे ते काटे असतात. हे पान आहे समजा ते काट्याला ती दालचिनीचे ते तुकडे करायचे. झाडाच्या फांद्या असतात फांद्या, ना लाकडी असते लाकडी ते लाकडीच्या तेजपत्त्याचं झाड सालीची तेजपत्त्याचं झाड म्हणजे दालचिनीचं झाड. हा. हे तेजपत्ता त्याची पानं म्हणून वापरली जाते आणि त्याच्या फांद्यांची साल हा. म्हणजे जी कवर झाडाचं ते. त्या झाडाचं ते दालचिनी. दालचिनी आणि ते तू ती, कडक जुन वगैरे झाडाची थोडीशी ओली असताना त्यांना चिरायची अशी म्हणजे त्यांची साल सुट्ट अशी झटकन. हा. ते आणि त्या असंच टाईप ठेवलं ते ते- शेतकरी आहेत ते बरोबर करतात. ती झाडं लावतात त्यांची बरोबर फांद्या काढतात त्यांची सालं काढतात ती फांदे. आलं इकडे आपलं बॉईल का अजून टाइम आहे? नाही झाला काय काय बनवतात चाय आहे, चाय आपली अडुळसाचा चाय, अडुळसाचा काढा. खोकला येतो खोकल्याचं औषध कमी खाऊ परंतु तो शकतो. उगत नसते पाण्याचा त्याच्या काढा शरीरात कडू नसते कडू आहे? कधीतरी थोडंफार कारण झालं तरी येतं. तर येतो. वाटून डायरेक्ट हा काढा झाला पण आम्ही वाटून पितो. आपण पित ना हा काढा आपण खोकल्याचं औषध आणायला जातो पण असं तर खोकल्याचं औषध कसं आपल्याला डॉक्टर 4 दिवसाचा का 8 दिवसाचा कोर्स देते ना. होय मग आपण हा घरी करून पिला तर किती उपयोगाचा आहे हा, आपल्याला मग नाही? मग यांनी तू काय उद्यापासून आपण एक ना. काम कर. चहा नको बनवू, हेच बनव ना हा, आणि हेच तेच पी ना. ना, होय. प्रश्नच नाहीये. आणि या तुळशीची पानं टाकायची अजून. साखर वाटेल चहा वाचल दूध वाचेल हेच होय, प्यायचं. सगळंच वाचायचं. आणि हे चांगलं पण आहे ना आपल्या चांगलं पण त्वचे. आहे. पण आहे. हं. आपलीच आपणच चुकी करतो इकडे. आणि जी पब्लिक आपल्याला कोणी चहा करतं आपला ह्या चहा बनवून द्यायचा आमच्याकडे वेगळा चहा बनतो. येणार नाही मग ती. खातच नाही पितच आणि आमच्याकडे हे आयुर्वेदिक आहे सगळा खोकला ताप सर्दी सगळं निघून जाईल. गार होऊ द्या वरती साखर खायला लागेल तर उलटी नाही होईल. येतच नाही शिवायला. कडू आहे म्हणून हो. कडू, हो. आणि प्रत्येक मेडिसिन मध्ये आयुर्वेदिक हर्बल मेडिसिन हा ओमकार म्हणजे निवडलं पटकन. साखर खावा नाही तर वाटला असा. बघा आता पिऊन दाखवतील म्हणजे बघा. आता काढा आहे ना हा गरम गरम आहे समजा तो आता जास्त कडू असेल पण आपण रिस्क म्हणून पिऊ शकतो. आपल्या हेल्थ साठी पियायचं आपण. आणि साखर रेडी आहे इकडे. जेव्हा बारक्या पोरांना आता भेटले नाही ना तर प्रॉब्लेम झालाय त्यांना लगेच काय नाही काहीतरी होते. काही नको साखर नाही एवढं काय कडू नाही. काय करत नाही. आता तुम्ही या झाडाच्या बाजूला हे झाड कोणतं आहे? रामफळ. सीताफळ सारखा तो रामफळ ना. सीताफळ आणि रामफळ हे दोन्ही म्हणजे भाऊ हाय काय तोडण्यासारखा? तो बघ वर खाल्ले आहेत का सर्व? खाल्ले आता ते इथे माकडं येतात आणि ते खातात. हे प्राजक्ताचं झाड आहे. प्राजक्ता, पार्वती प्राजक्ता ते. पार्वती ह्याचा काय फायदा आपला? त्याचे काय आहे की हा झाड असला ना अंगणात तर त्याचा फुलांचा सडा पडतो श्रावण महिन्यात. फुलं म्हणजे फुलं पण भेटतात आपल्याला ह्याच्यात. फुलं असतात सुगंधी फुलं आहेत काय? ती फुलं अशी असतात ना ती सड्याने पडतात खाली आणि ते बघायला माझं वाटतं. आणि तिथं जेवढी पडतील ना तेवढ्या मला वाटते 100 फुटापर्यंत त्याचा सुगंध असतो. त्याचा सुगंध व किती भारी आहे. या घेऊन या झालं या.
हा एक आयुर्वेदिक औषध आहे. ह्याच्या पानाचा खोकल्यावर औषध आहे खोकल्या. हा जसं आपण आडोलच्याचं जसं पाणी काढून पितो ना त्याच लेवलचा हा औषध आहे. ह्याचा पण आपण पाल्याचा रस घेऊन पिऊ शकतो. रस काढायचा का उकलायचा नाही, रस काढायचा? चालेल, रस पण चालेल आणि उकळून पण चालेल, दोन्ही चालेल. आणि ताप आलेला असला ना तर त्याच्यावर पण चांगला ताप तुळशीचा पण तोच उपयोग येतो. म्हणजे खोकला सर्दी ताप यावर चांगला तुळशीचा पण आपण कच्चा पण पाला खालू शकतो आणि आपण कटिंग करून त्याचं उकळून पण वाटून पण पिऊ शकतो का. त्याला काय नाही. आणि दुसरी गोष्ट, हे झाड जिथं असेल ते 100% ऑक्सिजन देणार झाड आहे. सर्व झाडांपेक्षा एकमेव झाड आहे ते. म्हणजे आपले 3 झाडं माहिती पडली, तुळशीचं, अडुलशाचं आणि पार्वतीचं. हे बघा, हे हात सुजला असला ना, आपला हात सुजतो ना कशाने, हा, त्याच्यावर पण तो तापून भांजून ठेवायचा. कोणता हा झाड? हा पाला, हा पाला का? हा पाला तसाच असतो, भांजून ठेवायचा. अलोवेरा आणि सारखं दुसरं झाड म्हणजे- असतं. दुसरं म्हणजे औषध असं आहे की सकाळी उठून ज्याला मूत खरा होतोय ना, मूत खरा होतोय ना, त्याला सकाळी उठून एक पान खायचा रोज. ह्यानी या झाडाचं नाव काय? ह्याचा चोलीचा झाड. चोलीचं झाड. आम्ही चोली म्हणतो, त्याला दुसरं नाव आहे. हा, म्हणजे फोटो दाखवला आता ज्यांना माहिती. आणि नाही तर सूज असेल तर त्यांनी काय करायचं? त्याने तो तापून गरम करायचा ना. मग तापवायचं म्हणजे पाण्यात तव्यामध्ये रोस्ट करतो, पण तसा मच्छी रोस्ट करतो. गरम करायचं, आपल्याला सहन होईल तेवढा. त्याला वरती तापवायचं म्हणजे आपल्याला सहन होईल तेवढा, नाहीतर तापवशील भरपूर आणि त्याची आपली चटका लागायची. म्हणजे जेवढा सण होईल तेवढा लावायचा आणि ठेवायचं, त्याच्यावर बांधून ठेवायचं. पट्टी बांधायची. किती वेळ बांधून ठेवायचं? जास्त नाही का, थंड होईपर्यंत एक 15 म्हणजे ते मग थोड्या वेळाने सूज जाते त्याची. हा, असते असते. तुरीची शेंगा. तुरीची शेंगाला एकूच फांदीला शेंगा बघ किती 2, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 शेंगा आहेत. ही गावठी. असे थोडेसे आणले की आपली पोपटीसाठी ते रेडी व्हायचं सर्व. हो, बघूया ते फोटो घेऊन डायरेक्ट तिथे चला जाऊया. शेंगांना. त्या ह्या शेंगा याच्यामध्ये हे असा गोळा असतो. हे असा गोळा दुसरं गोष्ट एक याच्यामध्ये 3, 4 शेंगा असे आपल्या असतात. इथे कुठे कालबी पकडले आणि घ्यायचा आणि खायचा. तो त्याला दाखवत जातो मध. बाबू आजचं आपलं राईस प्लेट मध्ये आलू वडी आणि आपली जिताडा फ्राय. आलू वडीची टेस्ट तर लयच भारी झाली. मसाला किती वापरला होता? जिताडा म्हणूनच टॉप नंबरवर आहे, कारण त्याची टेस्टच एकदम मस्त आहे. टेस्ट मस्त आणि त्याच्यावरती पण मसाला, मसाल्याची कोटिंग असल्यावरच चांगले बनते ना वस्तू. अहो माझी चष्मा कुठे आहे? चष्मा बोले आम्ही डोळ्याकडे कशाला बघतो, आम्ही लगेच शोधायला. ती पण शोधाय. ही पण शोधायला लागली. आणि मग नंतर लक्ष गेलं आणि डोळे चष्मा डोळ्याला आहे बघ बोलू माहिती.